खूप स्वागत आहे. नमस्कार. आज मी तुम्हाला रव्यापासून गुलाबजाम कसे बनवायचे ते सांगणार आहे. सगळ्यात पहिले 1 कप बारीक रवा 2 मिनिटं रोस्ट करून घेऊया. एका कढईमध्ये 2 चमचे तूप टाकूया. त्यात 2 कप दूध मिक्स करूया. दुसऱ्या साईडला एका कढईमध्ये 2 कप साखर आणि 2 कप पाणी टाकून पाक तयार करूया. आता त्यात चिमूटभर केशरच्या काड्या मिक्स करूया. आता त्यात अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करूया. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅस बंद करावा. दूध गरम झाल्यावर 2 टेबलस्पून मिल्क पावडर मिक्स करावी. लम्प्स राहू नये याची काळजी घ्यावी. आता रवा मिक्स करूया. सगळं नीट एकजीव करावे. असा गोळा तयार झाल्यावर गॅस बंद करावा. हे मिश्रण थोडंसं थंड होण्यासाठी ठेवावे. आता हे मिश्रण तळ हाताने 3 ते 4 मिनिटं नीट मळून घ्यावे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण एकदम सॉफ्ट झालेले आहे. आता एक छोटा गोळा घेऊन गुलाबजाम तयार करायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट गुलाबजाम तयार झालेले आहेत. एका पॅन मध्ये तेल गरम करून घेऊया. आता त्यात गुलाबजाम सोडावे. पॅन थोडासा हलवून घ्यावा म्हणजे खाली चिटकणार नाही. दोन्ही साइडने ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यावे. तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता सगळे गुलाबजाम पाकात सोडावे. पाकाने नीट कोट करून घ्यावे आणि 2 तास पाकात सेट होण्यासाठी ठेवावे. हे झाले आपले रव्याचे गुलाबजाम तयार. पिस्त्याने गार्निश करावे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.